नमस्कार मंडळी, मी मधुरा आणि अनवट वाटा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. याआधी आपण उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती अशी अनेक गणपती मंदिरं पाहिली असतील, पण आज आपण दर्शन घेणार आहोत त्रिशुंड गणपती. त्रिशुंड म्हणजेच तीन सोंड असणारा गणपती. हे गणपती मंदिर 250 वर्ष पुरातन असून या मंदिराचं नक्षीकाम, याची वास्तुकला ही अतिशय सुंदर आणि देखीव आहे. हे मंदिर कुठेही अरण्यात किंवा जंगलात नसून भरवस्तीत म्हणजेच पुण्याच्या सोमवारपेठेमध्ये हे गणपती मंदिर आहे. चला तर मग दर्शन घेऊयात ह्या गणपती मंदिराचं आणि जाणून घेऊयात या मंदिराचा इतिहास. हिमगिरजी गोसावी नावाच्या इंदूरजवळच्या धामपूर गावाच्या एका सधन व्यक्तीने या मंदिराची उभारणी केली. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिराच्या रचनेवर राजस्थानी, माळवा तसेच दाक्षिणात्य स्थापत्य शैलींचा प्रभाव आहे. त्रिशुंड गणेश मंदिर हे त्याच्या समकालीन मंदिरांपेक्षा खूप देखणं आहे. मुळातच ते थोड्या उंच जोत्यावर बांधलं आहे, कारण मंदिराखाली मोठं तळघर आहे, त्यामुळे साहजिकच वरच्या मंदिराची उंची वाढवली गेली. मंदिरात प्रवेश करण्याआधी एक मोठं अंगण आहे, त्यानंतर मंडप, पुढे अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना आहे. मंदिराचे मुखदर्शन बऱ्याच शिल्पाकृतींनी सजवलं आहे. मंदिराच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन द्वारपाल कोरलेले आहेत. हे मंदिर शुद्ध काळ्या बेसॉल्ट खडकापासून बनलेलं असून हे मंदिराचे नक्षीकाम बघताना आपल्याला जर अजिंठा वेरूच्या शिल्पांची आठवण झाली नाही तरच नवल. मंदिराच्या बाह्य भिंतीवर बरीच इतर शिल्प पाहायला मिळतात. मंदिराच्या द्वारशाखेच्या मधोमध म्हणजेच ललाट बिंबावरती गणपतीची छोटी मूर्ती कोरलेली आहे. त्या मूर्तीच्या बरोबर खाली एक गणेश यंत्रही कोरलेलं आहे. द्वारशाखेच्या वरच्या बाजूला असलेल्या अनेक शिल्पांमध्ये दोन्ही बाजूंनी लक्ष्मीला अभिषेक करणारे हत्ती म्हणजेच गजलक्ष्मी, त्यांच्या बाजूने मकरमुखातून बाहेर पडलेली एक महिरप आणि त्यावर पिसारा फुललेला मोर आणि त्याच्या बाजूस अजून दोन मोर आहेत. महिरपीच्या दोन्ही बाजूला अनेक कपी म्हणजेच माकड एकमेकांचे हात धरून उभे आहेत असं दाखवलं आहे. पण या महिरपीच्या वरती म्हणजे सर्वात वरच्या पट्टीवर अनेक शिल्प आहेत. त्यामध्ये सर्वात डावीकडे एका साधूने दुसऱ्या साधूला स्वतःच्या डोक्यावर उलटे म्हणजेच खाली डोके वर पाय अशा स्थितीत पकडले आहे. त्याशिवाय इतर अनेक शिल्प तिथे कोरलेली आहेत. हटयोगाची साधना करणारे हे साधू गोसावी परंपरेतील आहेत हे स्पष्टच आहे. याचबरोबर काही यक्ष, किन्नर इत्यादीही कोरलेले आहेत. मुखदर्शनाच्या सर्वात वर शेषशाही विष्णूचे शिल्प कोरले आहे. तसंच बाजूच्या भिंतींवर घटपल्लवासारखी अनेक शुभचिन्हेही आहेत. या मंदिरातील शिल्पांमध्ये एक शिल्प आपलं लक्ष वेधून घेतं, ते म्हणजे हा गेंडा आणि तीन ब्रिटिश अधिकारी. होय, तुम्ही करेक्ट ऐकलं, तीन ब्रिटिश अधिकारी आणि एक गेंडा. याची माहिती अशी, 1757 साली प्लासीच्या युद्धात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आसाम आणि बंगाल या भागांवर ताबा मिळवला. त्यानंतर ही व्यापारी कंपनी भारताच्या भूभागावर राज्य करू लागली. या परिसरातील जनतेला आणि राजांना या कटु वास्तवाची जाणीव करून देणारी ही दोन शिल्पं आहेत, ज्यामध्ये साखरदंडाने बांधलेला गेंडा आणि त्याच्याबरोबर असलेले काही ब्रिटिश शिपाई दिसतात. त्यांच्या खाली अर्धा उठावातले मोठमोठे हत्ती एकमेकांशी लढताना दाखवले आहेत. जसे ह्या गणपतीला तीन सोंड आहेत, तसे या गणपतीच्या मंदिरामध्ये प्रवेश करायलाही आपल्या तीन दारांमधनं पार करून जावं लागतं. या मंदिराच्या दुसऱ्या दरवाजावरती शिव आणि त्यांच्या मांडीवर पार्वती आणि दुसऱ्या मांडीवर गंगा या स्त्री रूपात बसलेल्या दाखवले आहेत. शिवाच्या एका बाजूला त्यांची वाहन नंदी तर दुसऱ्या बाजूला पार्वतीचे वाहन सिंह कोरलेले दिसतात. यावरून हे मूळ मंदिर शिवाचं असावं या तर्काला पुष्टी मिळते. आता ह्या गणपतीविषयी आपण थोडी माहिती घेऊयात. या मंदिराच्या गाभाऱ्यात तीन सोंडा असलेली मोरावर बसलेली गणपतीची मूर्ती आहे. मोराच्या चोचीत नाक धरलं आहे आणि त्याच्या फणा तसेच शेपटी स्पष्ट दिसते. गणपतीच्या मुकुटावर सुद्धा नागाचे वेटुळे दाखवले आहे. मूर्तीच्या महिरपीवर एका ओळीत छिद्र दिसतात. गणपतीच्या कानांनाही छिद्र आहेत. पूर्वी त्यात दागिने घालायची सोय ठेवली असावी. गणपतीला 6 हात आहेत. त्यातील एका हातात मोदकाचं पात्र, दुसऱ्या हातात शूल, अंकुश, परशु, पाश, तसेच डाव्या हाताने मांडीवर बसलेल्या देवीला आधार दिलेला आहे. सुमारे 1.5 मीटर उंचीच्या गणपतीच्या डाव्या मांडीवर शक्ती बसली आहे.
त्याची त्या बाजूची सोंड शक्तीच्या हनुवटीपर्यंत जाऊन स्पर्श करताना दाखवली आहे. उजव्या बाजूची सोंड उजव्या हातात असलेल्या मोदकाच्या भांड्याला स्पर्श करताना दाखवली आहे आणि मधली सोंड ही गणपतीच्या पोटावरून मोराच्या डोक्यावर जाताना दिसते. मोराच्या उजवीकडे एक उंदीर आणि डावीकडे एक स्त्री भक्त दाखवली आहे. गणपतीच्या मागच्या भिंतीवर एक सुबक शेषशायी विष्णूची प्रतिमा कोरली आहे. तिच्या वरच्या बाजूला एक रेखीव आणि सुंदर असं गणेश यंत्र कोरलं आहे. त्यांच्या दोन्ही बाजूस चंद्र आणि सूर्य यांच्या प्रतिमा कोरल्या आहेत. या गाभाऱ्याच्या उजवीकडच्या भिंतीतून तळघरातील समाधीपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. पुजारी रोज गणपतीच्या पूजेनंतर या मार्गाने समाधीपाशी असलेल्या गणपतीला दिवा लावतात. मंदिराच्या मंडपात शिरताना उंबरठ्याच्या शेजारी भिंतीतून उजवीकडे आणि डावीकडे तळघरात जाणारे जिने दिसतात. आज जरी ते बंद केले असले तरीही त्यांचे दरवाजे स्पष्ट आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी यापैकी एक दरवाजा उघडून तळघरातील समाधीच्या दर्शनासाठी जायला भक्तांना मुभा असते, पण एरवी मात्र ते बंद असतात. मंडपाच्या भिंतीत कोनाडे आहेत, पण ते सर्व रिकामे आहेत. अंतराळात जायच्या दरवाजाच्या वरच्या बाजूला गजलक्ष्मीचे एक सुबक शिल्प आहे. या शिल्पाजवळ सुरेख पोपटही काढलेले दिसतात. या मंदिरात 3 शिलालेख आढळतात. त्यानुसार या मंदिराचं बांधकाम 26 ऑगस्ट 1754 सुरू झालं आणि 1770 ते पूर्ण झालं. तर दुसऱ्या शिलालेखात गीतेतील आरंभीचा व नमनाचा श्लोक कोरलेला आहे. फारसी शिलालेखात हे स्थान गुरुदेव दत्तांचे असल्याचा उल्लेख आढळतो. मंदिराच्या बाह्य भिंतींवर खूप कोरीव काम नसलं तरी काही शिल्पे कोरली आहेत. प्रदक्षिणा घालताना ती पाहायला मिळतात. दक्षिणेकडच्या भिंतीतील देवकोष्ठामध्ये नटराज ही शिवाची मूर्ती पाहायला मिळते. आकाराने फार मोठी नसली तरीही बरीच सुबक अशी ती मूर्ती आहे. पश्चिमेकडच्या देवाकोष्टात लिंगोद्भव शिव ही पुराणातील शिवाच्या महानतेची कथा सांगणारे शिल्प कोरले आहे. भारतातील अनेक गुहा आणि मंदिरे या ठिकाणी लोकप्रिय असणारे हे शिल्प इथे मात्र वेगळ्याच पद्धतीने कोरले आहे. एका लिंगावर वरच्या टोकाला हंस तर खालच्या टोकाला वराह दाखवले आहेत. या शिल्पाच्या वरच्या बाजूला चतुर्भुज शिवमूर्ती आहे. या दोन्ही पुराव्यांवरून हे मंदिर गणपतीचे नसून शिवाचे होते हे सिद्ध व्हायला आणखीन मदत होते. उत्तरेकडच्या देवकोष्टात एक चतुर्भुज भरव मूर्ती कोरलेली आहे. एक गुढतेचं वलय असलेलं हे मंदिर काही काळानंतर विस्मृतीत गेलेलं. पुणेकरांनाच काय, पण परिसरातील लोकांनाही या मठ मंदिराचा विसर पडला. काळाच्या ओघात मंदिरावरचं शिखरही नष्ट झाल्याने इथे मंदिर होतं हेही लोकांना लक्षात येत नव्हतं. 1932-52 या काळात तर या मंदिराची अवस्था फारच वाईट होती. सभामंडपात वखार तर पुढच्या अंगणात गोठा आणि कोळसा साठवायची जागा होती. तळघर घाण आणि पाणी याने भरलं होतं. 1951 ठाण्यातील गणेश भक्त यशवंत अनंत मोरे यांना एकदा नागझरी ओढ्याच्या काठावरील या मंदिरासंबंधी दृष्टांत झाला व नंतर त्यांनी इथे सगळी साफसफाई करून हे मंदिर वहिवाटीस योग्य केलं. तेव्हापासून या मंदिरात लोकांनी जाये करायला सुरुवात केली. असं असूनही आज अनेक पुणेकरांना या मंदिराच्या अस्तित्वाची जाणीव नाही आहे. 18व्या शतकातील धार्मिक परिस्थितीचा साक्षीदार असलेल्या या मंदिराचा वारसा निःसंशय जपला गेला पाहिजे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे. तर आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला व आपले सजेशन्स हे आम्हाला कमेंट थ्रू नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा असेच वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.